दुधा घालून शिंदून पोळी छान पालच्यावरी माव काढका आणि दोन कुडकी करका खाऊच्याक जाऊ का जाता कडिगी पीक छानच कडिगी पिकला रे पीक नेल्यावर जरा रुची जाय ना गट्टी तर असो का आता मी देऊ का हे आधी मेणा धुळी पुरा उरका हजार गेल्या रे कांदा हिरो सूप धान्य खावच्या लायक जाता हाका जैनावर म्हणतात ते जैनावरांनी कडिगी म्हळ्यार भारी खुशी जनाक कांदे हे बिब्बू खेळल्यावर जात समजल्या रे त्या देखून आम्ही त्या रात्री शेतकेत वय तिंबंदवर का काल रात्री आम्ही तिंबायला आज आता आम्ही धुवून कुकरान घालून शिजायचं ते चंद कोण एक तशी पळत घाल का वाईट असल्या काय नाही का सकाळ झाले आता का उद्धा घाल का शिजच्या का मीठ घाला शिज ना त्याच्यातून ते आम्ही मीठ शिजवायचे आता शिजत ते हे उदका कडी फक्त एक दूध घालायचे कडिगेत आणि मीठ घालायचे हद मीठ घाल का हां घाल अशी करून घाल होय आता तांदूळ कुकर दोन कडी कुकर उदा घालून शिट्या दवरया येतो उदा दवरला हांवें धान्यांची की चड वेळ शिजता आई सुद्धा जाय दन पंचकते सांगेन कुकरान उप सोडली त्या देखून आम्ही वेट घालका आणि उजू चिक्की सांग करू Cook it for about 6 to 7 whistles on the pressure cooker since the Jain Avare takes some time to cook and it doesn't taste really good if it's not cooked well. मिरसांग घाली तांचे तेल घाल का तेल घालून बाजूचे घेतलाय का सांगितलं रे सोयी चढ जाऊ का मासला धान्या रांदवायचं आमगेल कोद्देल म्हणता आम्ही एक गश म्हणता ती ताका मासोल चिकी गट्टी जाऊ गट्टी म्हळ्यार चड जाऊ जाय पयला पुरो नवी मसाला झालो आता आम्ही कांड पळयत पळय नवी उदल मसालो आणि पुरो आता हांत घालचे आणि गॅस लावून वरलं मीठ त्यावर थोडे घालना आता सगळे रांदे घालचे मीठ घालचे
आपण घालून वरलं इथलं घालतात पडवून घाली अंकडे रे ते जोडते आम्ही धाडा आणून पडणार तयार करूया प्रति एक लसूण पेट पोडका नंतर त्याला उसळून तोंडाऱ्याने तयार पडतं अशी करून एकची धाडान घेऊ का आता रेडी झालंय पण ना दव लसण गेलं की अशी लसूण दवल्यांगा वरता रेडी करते आता रांदा एक मासोळी चंद झाला मसालो नाही जाऊन रांदा लाईट जाता खर मसाल्याची केल्यारी रुची जायना बिंबूल असल्यारी चिंचा बदला बिंबूल घाली येतं आंबड असल्या आंबड घाली येतं लसणे फळना कद्दल हाका तसं सकट घाल्यारी लाईट जाता आता कद्दल आणि अंतू डिफरन्स कसं कद्दल आणि गश म्हणारी बर बर कामांक आणि तुकले लसूण पियो खाय नसली आणि तुकले व्रत आराशिली त्यांनी सकट लसूण पियो खाय नसल्यारी ताका सासम पण घालतात याच रांदे एक ते घश म्हणता आम्ही आजी तोरी घशी आजी आवऱ्या घशी आजी कुळता घशी तशी ते लसूण पियाव खाय नसल्यारी घरकडे आमक जेवणाक लसूण पियाव खाता जाल्यार लोसणे तितले रुची ना म्हणून पुरा जन सासम खाय नंतर ताचे बदला लसूण खातात लसणी पण घाल्यार घम जात रांदई जेवणा शीत पोटा होता खावच्या काय रुची जाता अभ्यास असल्यार मात्र काय नसले ना त्याची आम्ही लसूण पण घाल कुठले आता आक्का आम्ही कोद्दल म्हणतात जैनवरे कोद्दल म्हणून त्यामुळे आम्ही सासम पण घालनी म्हणून लसूण पण घाला त्यात किती लसूण पण घाला डिफरन्स कळता कोद्दल म्हळ्यार लसूण गश म्हळ्यार सासम आता मी सम बॉईल करता मसालो आणि लसणे पण घालचे न्ही नांकून दवरचे आमगेल रांदयेच करीत जाता धान्य जिवाचं अंगण ते देखून आम्ही धान्य रांदे मस्त खातात हेंका किरलान करतात काही सीधा करतात सीधा करतना ड्राईड पल्सेस देखून तिंबोन करतात ಸ್ವಲ್ಪ धान्य ओव्हर नाईट तिंबोका ಸ್ವಲ್ಪ धान्य सकाळी तिंबयल्यारी जाता रांदेकची चिके पुढे तशी आमगेली GSBचे नित्य रांदई हीच पुरी रांदई हीच धान्याची एक असता त्यात मात्र सासम पडना घरकडे जाल्यार गरबान जावन तूं लसूण पण मीठ पडयता मीठ जाल्यार घाली येता उणी जाल्यार येदे उदक घालून न्हू समकोर येता येद्दी घालता आता मी सिम मार्दवन कतकताव्या पण तयार करी आम्ही तेल घालता ती नारळाला तेल लसूण बुड्डी तेल घालता ಕೆಲವು ಜನ ही रांदची किती करतात ती ಕೆಲವು जन ते सुरबूस करतात ते तांग गेले खाई शेरी करते मिरसांग 2 गुणी घाल्यारी जाता मिरसांग 2 चड घाल्यारी जाता तसे देखून तुमगे घरची रुची प्रकार मिरसांग घाला ती आणि लसूण पण द्या लायक रांदई आवरो सोलून खावच्या लायक जाता कडी कशी लायक जाता ते देखून असल रांदे ताटावळ केल्यारी जेवणाचा अंगाम गेला This dish can be made using any other pulse, so don't hesitate to use any other pulse that you have lying around at home. The tempering is done once the garlic is brown, so we're just waiting for the garlic to brown a little. काढचे ಬರ್ಸತ್ತೆ लाईट शिजला तिंगळावर नाही जैन ಅವರು सो रांधायचं अंग झाल्या
Ashwina, tuppole, ruchi. Okay, so now the Koddel is done. Bapma time for the debriefing. So, what are your thoughts about Koddel? ತಿಂಗಳವರು ಮಳೆ ರಾಮ್ಗೆಲ್ಲ ನಿತ್ಯಾರಂದಿ ತಿಂಗಳವ್ರು నేను జైనవరు అసలు దాన్ని గాని ప్రతి పంత ఏకై కడిగి ఏకై सूरनु ఏకై बटाटो घालून आम्ही अशी कोद्देल करतात ताका गळशिताय म्हणतात लसूण पियाव खाय ना तेंजे नसता कडे देवस्थानांत आनी जेवणाक करतात हे सैरांदई आणि व्रतार अशी सकड अनवळपडांची काय तांकां सकड सासम पण घालतात सासम पण घाले आम्ही गश म्हणतात लसूण पण घाले आम्ही कोद्देल म्हणतात घरवन्न आणतात सकड चेडो आमक लसूण म्हळ्यार प्रीती घरच्यांकय प्रीती त्या देखून लसूण पण घालून ही रांदे केल्यार लागशीत जेवचे जातात वेजिटेरियन्सांक सो धान्य कोद्देल कॉमन रांदे GSB. Okay. So you have to let this settle for about 10 minutes before tasting it. So, but for the purpose of this video, I'm going to taste it right away. Yum, that is really delicious. The salt is perfect and the masala is also perfect. And so all Konkani dishes have one or the other variations of masalu, which is basically the coconut gravy or the coconut masala that we show you in every video. And so the masalu, the variations in masalu basically include like adding tur dal or fenugreek seeds or urad dal or coriander seeds or mustard seeds and all these seeds, like all the spices, all the dry spices that Masala means coconut, chili. those are the variations in the masalu that you can see. So I hope you enjoyed the video. Thank you for watching.